नमस्ते सर्वांना। ते सकाळचे 8 वाजलेत आणि माझा आता उठायचा टाइम झाला आहे। रोज 8 वाजताच उठते मी। कधीतरी काय काम असेल तर जरा लवकर उठावं लागतं। तर म्हणजे केस बांधून घेते आधी मी आणि मग आपण पुढची तयारी मी करेल। असं आंबाडाच बांधते मी नॉर्मली, नंतर वेणी वगैरे बांधते आंघोळ वगैरे झाल्यावर। ताई ते मी छाप बनते माझा, मी चादरीची घडी करून ठेवते। तेव्हाच्या तेव्हा आवरलं ना चादरी वगैरे बेडशीट वगैरे सगळं, मग नंतर कसं एक्स्ट्रा टाईम जात नाही ते काम करायला। म्हणजे अंगावरची चादर पाठचं पण सगळं पसारा जरा आवरायचं आहे। आता उठल्यावर सगळं काम चालू होईल। आता एक एक आता ही माझी सँडल मी डीमार्टमधून घेतलेली, जरा गार आहे ना आता म्हणून मी सँडल वापरते घरी। त्याचे तळवे पण मग दुखत वगैरे नाही पायाचे। आता झोपेतच आहे मी आमची दिलू बघा। इथे दिलूचे दाणे संपले तर माझा विचार केला मी दिलूला दाणे देऊ। आणि रोज सकाळी उठून हा रुटीनच आहे। तिला थोडंसं प्रेम करते मग तिला दाणे देते, प्यायला पाणी देते। आणि ती स्वतः येते कधी कधी आपण झोपेत असेल तेव्हा आणि आवाज करत असते म्याव म्याव। म्हणजे तिला भूक लागते ना, मग समजायचं की तिला भूक लागली आहे, मग लगेच दाणे द्यायचे जाऊन। ते मी आंघोळीचं पाणी आता गरम करायला ठेवते, पावसाची वेळ म्हणून कसं कोमट पाण्यानेच आंघोळ करते जरा। मी ते प्यायचं पाणी आहे ते ब्ल्यू भांड्यात ठेवलं आहे, ते पण गरम करून एक ग्लास आम्ही रोज पितो। आता आधी मी सगळ्यात केर काढून घेते जरा, सकाळी सकाळी आंघोळीच्या आधी मी केर काढून घेते रोज। दिलू बघा, दिलू पण मला हेल्प करते, बाजूलाच आहे माझ्या। जिथे जिथे असते तिथे तिथे असते सोबत ती। सगळ्या घरातला केर काढून घेते आधी मी, तोपर्यंत आपलं पाणी पण गरम होते आंघोळीचं। इकडे जरा आता केर काढते मधल्या रूममध्ये। बाहेर हॉलमधला केर काढून झाला। आता दिलूचं जरा हे खाणं पिणं आहे ना ते जरा झाकून ठेवतीये। आणि मग आता सुपलीत भरते मी कचरा। मग झाडू झाल्यावर ना मी नेहमी हात धुऊन घेते, म्हणजे मला आवडत नाही असंच डायरेक्टली दुसरं काम कंटिन्यू करायला, म्हणून मी लगेच हात धुऊन घेते डिटॉलने आणि मग बाकी काय काम असेल ते मग करते। मग आता मला कपडे फोल्ड करायचे, ते सगळे ते समोर सुकायला लावलेले आहेत। अर्धे कपडे काल काढले मी, फोल्ड करून ठेवलेत। मध्ये मध्ये दिलूशी मस्ती पण करते जरा, तिला पण मस्तीचा मूड असतो त्या ती पण खूप मस्ती करते, तुम्ही बघितलंच असेल ते बघा। बसली आता, तिला तिथे जागा भेटली तिची, बेडवरच त्या बेडवर बसते ती। हे स्टँड बरं भेटलं आम्हाला ते कपडे सुकवायला, हा माझा टॉवेल। सगळं आता मी फोल्ड करते कपडे आणि ठेवून देते जागेवर। हा स्टँड वर होता ॲक्च्युली वरच्या रूममध्ये, मी तो खाली आणायला सांगितला। वरच्या रूममध्ये आता सहजा जात जाणं होत नाही ना, मग कपडे ओलेच राहतात। मग खाली ते फॅन लावते ते कपडे सुकून जातात। आणि इकडे ह्यांचे पॅन्टी होते थोडे, ते पण आता मी फोल्ड करून कपाटात ठेवून देते। उगाच बाहेर धूळ लागण्यापेक्षा आत ठेवणं बरं ना, पसारा पण दिसतो। आणि म्हणून मग ते मी आता फोल्ड करून आत ठेवते आहे। सकाळचं असंच काम चालूच असतं काय ना काय। तुमचं पण असंच रुटीन असेल काम करायचं। आता ह्यांच्या कपाटात मी ते कपडे त्यांचे ठेवून देते आहे। आंघोळीचं पाणी पण माझं तापत आहे तोपर्यंत। आता हा पॅन्ट धुवायची होती म्हणून मी ते मशीनमध्ये टाकली। बाकी मग थोड्या वेळाने दुपारी मशीन पण लावेल जमलं तर। ह्यांचा बेल्ट पण जागेवर ठेवते मी कपाटात। आता सगळं सामान मला तिकडचं तिकडे बरोबर म्हणजे सापडतं आपल्याला जेव्हा हवं असतं तेव्हा। तर कपाट हा बघा, आमचा कपाट आम्ही कलर केलेला छान दिसतोय ना। कर्टन पण लावलं, झाकून ठेवलं सगळं। आता टॉवेल हे बघा, दिलवानी माझं बघा इथे काय चालू आहे। पप्पी देते ती मला सकाळी सकाळी आणि मला खूप मजा येते तिच्या पप्पी घ्यायला। तिला मी बोलते दिलू पप्पी दे पप्पी दे, लगेच पप्पी देते। क्यूट आहे आमची दिलू खूप, ती आहे ना म्हणून टाईम जातो आमचा असं आहे। आता बघा पाऊस खूप पडतोय सकाळपासून, म्हणजे प्रचंड पडतोय। रात्री पण होता, आत्ता पण पाऊस कंटिन्यू चालू आहे।
भरपूर पाऊस आहे आणि काळोख तर एवढा झाला ना जसं काय रात्र झाली आहे. हे बघ आमचे झाडं, आता पावसात झाडं कसे वाढतील हे बघा काय चालू आहे इथे. दिलवानी माझी मस्ती, ती बघा काय करते बघा. मारत बिरत नाही, एकदम लाड करते ती पण. छान आहे आमची दिलू. आता इथे माझं पाणी तापलं आंघोळीचं, तर मी ते उतरवते आणि आंघोळ वगैरे करून घेते. इकडे बघा आता थंड पाणी आधी टाकते बादलीत आणि मग गरम पाणी होतील त्याच्यामध्ये. मग असं डायरेक्ट गरम पाणी ओतायचं नाही, आणि प्लॅस्टिकची बालदी असेल ना तर गरम पाणी डायरेक्टली ओतायचंच नाही. प्लॅस्टिक कसं हळूहळू मेल्ट होतं, मग खराब होईल आणि प्लॅस्टिक. इथे कसं स्टीलचं आहे म्हण तरी आम्ही थंड पाणी आधी चालू करतो नळ आणि मग गरम पाणी ओततो. बघा इथे गरम पाणी ओतलं आहे आणि बंद करते मी लगेच, नाही तर ओव्हरफ्लो व्हायचं. मी तिथे काय काम करत बसेल आणि इथे पाणी ओव्हरफ्लो होऊन जाईल. आणि मी इथे माझे कपडे वगैरे घेतलेत, आता मी आंघोळ करून घेते, मग पुढचे कामं आटोपायला होतील. दिवाबत्ती पण करायची, अजून बरंच काम बाकी आहे. मला लागतो 10-15 मिनटं तरी लागतात मला आंघोळीला, 15-20 मिनटं लागतात. झालं माझी आता आंघोळ झाली आहे. हा टॉवेल होता आंघोळीचा, तो मी आता इथे सुकत टाकला आहे एकदम. आता पण मी जरा झोपेतच आहे, मला जरा झोप येते खूप. रात्री लेट झाला मला झोपायला म्हणून आता मी जरा झोपेतच आहे. म्हणून सगळं हळूहळू चाललं आहे म्हणजे चालणं बिलणं. आता मी इथे टिकली लावते, ही बघा 0 साईजची टिकली मी लावते लालवाली. मला मोठ्या टिकल्या आवडत नाही, आई मला बोललेली जरा मीडियम साईज घे अजून थोडेशी मोठी दिसेल असं, पण मला ना ते ना आवडत, मला बारीकच आवडतात. ही छोटीवाली लावते मी, बाकी तर काय लावत नाही आहे मी पावडर वगैरे आत्ता काही, फक्त टिकली आणि सिंदूरच लावते. हे माझं लिक्विड आहे सिंदूर, ते मी वापरते. कधीकधी मी आपलं देवारा जो हळद कुंकू असतं ना त्यामधलं कुंकू पण मी वापरायची, पण आता मी हल्ली हे घेतलं ना म्हणून हे यूज करते. आता लग्नाआधी पण मी हेच घेतलेलं, लग्नाच्या स्टार्टिंगला लग्न झालेलं तेव्हा. आता हे बघा आमचे दिलू, दिलू पण आंघोळ करते, साफसफाई करते तिची ती. इथे मी दिवा लावते आता देवारात आणि अगरबत्ती दिवा करून घेते. दिलू बघा, दिलूला पान दिलू पाणी पिते आता. ते म्हणजे चप्पल साईडला काढते मी आणि दिवा देवारात ठेवते. चप्पल विप्पल तुम्ही यूज करत असाल घरी तर दिवा वगैरे लावताना ते घालायचं नाही, बाहेर काढून ठेवायचं साईडला. इथे आमचा देवारा, ते मी अगरबत्ती लावती आता, 2 अगरबत्ती आणि घंटीनी ओवाळते देवाला अगरबत्ती. ते जोरात घंटी दिलू आमची बघते आहे माझ्याकडे, तुम्हाला ते दाखवता आलं नाही. नी बघ आमची दिलू पाणी बिणी पिऊन, तिची पण सकाळ चांगली सुरुवात झाली आहे सकाळची. तिथे आमचा हनुमानचा फोटो आहे हॉलमध्ये, त्याला पण जरा ओवाळते मी रोज. आणि मग बाहेर तुळशीच्या इथे आणि आपलं मेन डोर आहे तिथे बाहेर ओवाळते. हे बघा आमची तुळशी. पावसात पाणी झाडांना चांगलं मिळतच असतं, वरून पण ना ते टपटप टपकतंच पाणी, चांगले झाडं पण वाढतात पावसाळ्यात. एक तुळशीच्या इथे लावलं आहे मी अगरबत्ती आणि एक देवारात लावेल. आता पाय पुसते, बाहेर घाण चालू आहे जरा, ते मला धुवायचं आहे थोड्या वेळाने. दिलू सोनू, ती बघा पप्पी देते, नुसती पप्पी देते आमची दिलू. आता मी ते गरम पाणी पिऊन घेते जरा एक ग्लास, जरा एनर्जी येईल. नाश्ता पण झाला नव्हता ना, मग जरा एक ग्लास आम्ही रोज पाणी पितोच गरम पाणी, ते पण तुम्ही पण रोज एक ग्लास पाणी पित जा गरम पाणी. आता इथे मी जरा पाणी पिते, दिलू बघा कॉट खाली गेली. आणि एक ॲपल पाणी पिलं. आता मी जरा नाश्ता म्हणून स्टार्टिंगला आधी ॲपल खाते आणि मग काय नाश्ता बनवायचा असेल ते बनवते. तर इथे आधी मी ना जेवणाची तयारी करून घेते, कारण की मला जरा बाहेर जायचं ना म्हणून जेवण आधी पटापट मी बनवून घेते आहे, नाही तर परत उशीर होईल. आणि आल्यावर कसं मग एवढं बनवायचं हाऊस नसते, जेवण बनवायला होत नाही, थकलेलो असतो ना आपण. इथे मी डाळ घेतली आहे, मूग डाळ आणि तूर डाळ घेतली आहे.
हे धुवून वगैरे हे बघा माझं आता जेवण पण ऑलमोस्ट झालं आहे. बटाटा फ्राय केला आहे मी, डाळ पण झाली आहे, कुकर लावला आहे, आता मी जेवू पण. आणि भातसुद्धा झालेला आहे बनवून. आणि कालची मटकीची भाजी होती ती पण मी गरम करून साईडला ठेवली आहे बघा, छोट्याशा टोप्यात. आणि एक साईडला चपाती मळत होती मी, चपाती जरा थोडंच पीठ मळलंय मी चपातीचं, आत्तापुरतेच करते, रात्री लागलं तर फ्रेश बनवेल मी. ही बघा डाळ पण झाली आहे बनवून. आता मी ह्यांना जेवायला वाढती आधी, तुम्ही पण या जेवायला, एकत्र जेवूया आपण. भात, वरण, बटाटा फ्राय, मटकीची भाजी, त्यांना वाढलं तर मी माझं पण आणते. मी चपाती नाही घेतली कारण की मग कसं भात कमी, मला आता भात खायचा होता. एक चपाती खाली ना तुम्ही भात कमी खाते, मग मी रात्री चपाती खाईन. आता मी भातच घेतला आहे माझ्यापुरता. चला जेवते मी, बाय.